अहमदनगर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने सालाबाद प्रमाणे काँग्रेस कमिटी कार्यालयामध्ये झेंडा वंदनाचा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. शहर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष किरण काळे यांच्या हस्ते झेंडा वंदन करण्यात आलं. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी महापौर दीप चव्हाण होते. किरण काळे यावेळी बोलताना म्हणाले की स्वातंत्र्याला आता 74 वर्ष होत आहेत. हे सबंध वर्ष संपूर्ण देशामध्ये मोठ्या उत्साहात साजरं केलं जाणार आहे. 150 वर्ष इंग्रजांच्या राजवटीशी संघर्ष करत या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यामध्ये महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, लोकमान्य टिळक, भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांसारख्या असंख्य स्वातंत्र्यवीरांनी बलिदान दिले आहे. या स्वातंत्र्य चळवळीमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचं मोठं योगदान आहे. यावेळी यश आसाराम पालवे या चिमुरड्याच्या हस्ते आकाशात फुगे सोडून स्वातंत्र्याचा आनंद काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी खरं तर या स्वातंत्र्य चळवळीचं नेतृत्व आपण जे म्हणू ते केलं. अनेक वेगळ्या प्रकारच्या त्या ठिकाणी क्लुप्त्या वापरल्या, सबंध भारतीयांना एकत्र केलं, एक आवाज तयार केला आणि 150 वर्षांची इंग्रजांची जुलमी राजवट जी होती ती त्यांनी उलथवून लावली. या चळवळीला अनेक नगर शहराचे देखील संदर्भ आहेत. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की लोकमान्य टिळकांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच ही जी ऐतिहासिक गोष्ट केली ती या आपल्या नगर शहरातनं केली होती. नगरचा भुईकोट किल्ला, त्या भुईकोट किल्ल्यामध्ये त्यावेळेला या देशाचे पहिले पंतप्रधान, काँग्रेस पक्षाचे नेते पंडित जवाहरलाल नेहरू आणि जवळपास 12 काँग्रेसच्या नेत्यांना त्या ठिकाणी कैदेत ठेवण्यात आलं होतं आणि त्या ठिकाणी त्यांनी डिस्कवरी ऑफ इंडियाचे त्याचं लिखाण केलं. अशा या ऐतिहासिक शहरामध्ये आज अहमदनगर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने सालाबाद प्रमाणे या ठिकाणी काँग्रेस पदाधिकारी, कार्यकर्ते या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आणि उत्साहामध्ये हा स्वातंत्र्यदिनाचा झेंडा वंदनाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला आहे. मी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना या निमित्ताने स्वातंत्र्यदिनाच्या शुभेच्छा देतोच, परंतु नगर शहरातील तमाम नागरिकांना, सबंध भारतवासियांना या स्वातंत्र्यदिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो. दीप चव्हाण ब्लॉक काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष मनोज गुंदेचा, शहर जिल्हा उपाध्यक्ष खलील सय्यद, शहर जिल्हा उपाध्यक्ष निजाम जागीरदार यांनी आपले विचार यावेळी व्यक्त केले. यावेळी शहर जिल्हा उपाध्यक्ष अनंतराव गार्दे, शहर जिल्हा खजिनदार मोहनराव वाखुरे, विद्यार्थी काँग्रेसचे प्रभारी अनिस चुडीवाला, युवक काँग्रेस अध्यक्ष ॲडव्होकेट अक्षय कुलट, क्रीडा विभाग शहर जिल्हाध्यक्ष प्रवीण भैया गीते पाटील, विद्यार्थी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष सुजित जगताप, वीरेंद्र ठोंबरे, माजी नगरसेविका जरीना पठाण, महिला काँग्रेसच्या उषाताई भगत वाघमारेताई, शहर जिल्हा सचिव मुबीन शेख, शहर जिल्हा सचिव अनवर सय्यद, शहर जिल्हा सचिव शंकर आव्हाड, विद्यार्थी काँग्रेसचे माजी शहर जिल्हाध्यक्ष दानिश शेख, कॅप्टन रिझवान शेख, शहर जिल्हा सचिव गणेश आपरे, आय बी शहा, राहुल गांधी विचार मंचाचे शहराध्यक्ष सागर निर्मल, अथर सय्यद, आसाराम पालवे आदींसह काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.